आजच्या लेक्चरमध्ये आपण चॅप्टर 16 जो बऱ्याच दिवसापासून विचारात घेतोय की ह्या चॅप्टर 16 मध्ये ऑफेन्सेस अगेन्स्ट ह्युमन बॉडी असं त्याचं शीर्षक होतं आणि त्या शीर्षकाच्या अंतर्गत पुन्हा आपण काही सब टायटल्स हे विचारात घेऊन जवळपास 88 सेक्शन्स चॅप्टर 16च्या अंतर्गत विचारात घेणं अपेक्षित होतं. त्यापैकी 85 सेक्शनची चर्चा ही साधारणतःपणे आपण आतापर्यंत केलेली आहे. आता या संदर्भात सेक्शन 375 ते 77 ज्यांना आपण सेक्शुअल ऑफेन्सेस म्हणून विचारात घेणं अपेक्षित आहे, तर ते 3 सेक्शन्स आणि त्या 3 सेक्शनच्या अंतर्गत पुन्हा असणारे सब सेक्शन्स जे आहेत तर ते आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी चर्चा करायची आहे. तर हे लैंगिक गुन्हे किंवा लैंगिक अपराधाविषयीचा भाग म्हणून सेक्शन 375, 76 आणि 77 हे आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. सेक्शन 375 काय म्हणतो ते बघा, की रेप, बलात्कार कशाला म्हणायचं. आता ह्या ज्या तरतुदी मी या ठिकाणी त्यांचं वाचन करेल तर त्यावेळेला त्या तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या समजून घ्यायच्या आहेत. त्यांचं मराठीमध्ये एक्सप्लेनेशन मी या ठिकाणी करणार नाहीये, मी फक्त रीड करणार आहे आणि तुम्ही त्या त्या पद्धतीने त्या समजून घ्या. ए मॅन इज सेड टू कमिट रेप इफ ही. आता या ठिकाणी बलात्कार हे 375 सेक्शनचं शीर्षक आहे आणि त्याच्या माध्यमातून म्हटलं गेलं, जर एखादा पुरुष बलात्कार करतो म्हणजे नेमकं काय करतो, तर ते खालील सबक्लॉजेसच्या माध्यमातून सांगितलं. म्हणजे खाली सांगितलेल्या सबक्लॉजेस मध्ये ज्या काही कृती सांगितलेल्या असतील त्या कृती एखाद्या पुरुषाने एखाद्या महिलेच्या संदर्भात जर केल्या तर त्या कृतींना या ठिकाणी जो आहे तो बलात्कार म्हटला जाईल. म्हणजे सबक्लॉज ए पासून तर डी पर्यंत असणारे जे काही क्लॉजेस आहेत त्या क्लॉजेस मध्ये सांगितलेल्या कृती एखाद्या पुरुषाने ते एखाद्या स्त्रीच्या संदर्भात जर केल्या असतील तर त्यांना बलात्कार असं म्हटलं जाईल. पण आता ह्या कृती त्याने कोणत्या परिस्थितीमध्ये करणं गरजेचं आहे, तर ते पुढे नंतर 7 पद्धतीच्या परिस्थिती किंवा 7 पद्धतीचे वर्णन केलेल्या गोष्टी आहेत, तर त्या परिस्थितीमध्ये जर त्याने ते केलं असेल तर त्याला बलात्कार म्हणता येईल. मग त्या बलात्कार होण्यासाठी एकतर पहिल्या ह्या 4 सबक्लॉजेस ABCD ह्या 4 सबक्लॉजेस मधल्या कृती असाव्यात आणि त्यानंतर पुढे सांगितलेल्या 7 वर्णन केलेल्या गेल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या वर्णनात येणाऱ्या परिस्थितीमध्ये जर त्याने ते कृत्य त्या स्त्रीबरोबर जर केलेलं असेल तर त्याला बलात्कार म्हटलं जाईल. आता आपण सबक्लॉज ए बघूया. पेनिट्रेट्स हिज पेनिस टू एनी एक्सटेंट into the vagina, mouth, urethra or anus of a woman or makes her to do so with him or any other person, or subclause B, inserts to any extent any object or part of the body not being the penis into the vagina, the urethra or anus of a woman or makes her to do so with him or any other person, or subclause C, manipulates any part of the body of a woman so as to cause penetration into the vagina, urethra, anus or any part of the body of such woman or makes her to do so with him or any other person, or subclause D, applies his mouth to the vagina, anus, urethra of a woman or makes her to do so with him or any other person. आता ह्या अशा पद्धतीचे सबक्लॉज ए पासून तर डी पर्यंत सांगितलेलं कृत्य जर एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्री बरोबर केलं असेल किंवा ते कृत्य तो एखाद्या दुसऱ्या पुरुषाबरोबर करायला जर तो सांगत असेल तर, सो अंडर द सर्कमस्टान्सेस फॉलोइंग अंडर एनी ऑफ द फॉलोइंग 7 डिस्क्रिप्शन्स, पुढील 7 वर्णनांपैकी कोणत्याही वर्णनाखाली येणाऱ्या परिस्थितीमध्ये जर त्याने वर सांगितलेल्या 4 सबक्लॉजेस मधलं कृत्य हे केलं असेल तर मग कोणत्या 7 परिस्थिती सांगितल्या ते बघा. त्यामध्ये पहिली परिस्थिती, फर्स्ट अगेन्स्ट हर विल, जर हे कृत्य त्याने तिच्या इच्छेविरुद्ध केलं असेल तर. सेकंडली विदाऊट हर कन्सेंट, ते कृत्य जर तिच्या संमतीशिवाय केलं असेल तर. थर्डली विथ हर कन्सेंट, व्हेन हर कन्सेंट हॅज बीन ऑब्टेन्ड बाय पुटिंग हर और एनी पर्सन इन हुम सी इज इंटरेस्टेड इन फिअर ऑफ डेथ और ऑफ हर्ट. आता तिसऱ्या परिस्थितीमध्ये सांगितलं तिच्या संमतीने, पण जेव्हा तिची संमती तिला किंवा ती ज्या व्यक्तीशी ही संबंधित आहे अशा कोणत्याही व्यक्तीस मृत्यूची किंवा दुखापत करण्याची भीती दाखवून जर तिची संमती मिळवली असेल तर. नंबर 4, विथ हर कन्सेंट, when the man knows that he is not her husband and that her consent is given because she believes that he is another man to whom she is or believes herself to be lawfully married. आता चौथ्या परिस्थितीमध्ये सांगितलं तिच्या संमतीनं जेव्हा त्या पुरुषास माहित असतं
की तो तिचा पती नाहीये आणि तिने ज्याच्याशी कायदेशीरपणे विवाह केला आहे किंवा विवाह केल्याचा तिला विश्वास आहे असा अन्य पुरुष आहे, असा तिने विश्वास ठेवल्याच्या कारणाने तिची संमती जर दिली असेल त्यावेळेला, म्हणजे या चौथ्या परिस्थितीमध्ये. नंबर 5, with her consent when at the time of giving such consent by reason of unsoundness of mind or intoxication or the administration by him personally or through another of any stupefying or unwholesome substance, she is unable to understand the nature and consequences of that to which she gives consent. पाचव्या गोष्टीच्या अनुषंगाने त्या ठिकाणी म्हटलं, तिच्या संमतीने, पण जेव्हा तिची अशी संमती ही वेळोवेळी तिच्या मनाच्या विकलतेमुळे किंवा नशेच्या किंवा त्याने स्वतः किंवा अन्य व्यक्तीमार्फत कोणतेही स्टुपिफाईंग म्हणजे गुंगीकारक किंवा अपायकारक द्रव किंवा पदार्थ हा सेवनाच्या कारणाने ज्याकरिता ती संमती देत असेल त्याचे स्वरूप व परिणाम समजून घेण्यास ती जर समजा समर्थ नसेल आणि अशा परिस्थितीत जर तिने संमती दिली असेल तर तर ह्या पाचव्या परिस्थितीमध्ये जर त्या व्यक्तीने त्या स्त्रीशी तशा पद्धतीचं कृत्य जर केलं तर. नंबर 6, विथ ऑर विदाउट हर कन्सेंट व्हेन सी इज अंडर 18 इयर्स ऑफ एज. मग 6व्या परिस्थितीच्या माध्यमातून म्हटलं तिची संमती असली काय किंवा संमती नसली काय, आणि जेव्हा तिचं वय हे 18 वर्षापेक्षा कमी असेल तेव्हा. आणि नंबर 7, व्हेन सी इज अनेबल टू कम्युनिकेट कन्सेंट. आणि 7वा असं म्हणतो की जेव्हा ती संमती कळवण्यामध्ये असमर्थ असेल तेव्हा. या अनुषंगाने म्हणजे यापैकी कोणत्याही परिस्थितीमध्ये आणि वर सांगितलेले जे काही 4 सबक्लोजेस होते, सबक्लोज ए ते डी, त्या 4 सबक्लोज मध्ये सांगितलेलं कृत्य एखाद्या पुरुषाने त्या स्त्रीबरोबर जर केलं तर ते कृत्य करत असताना तिची संमती, तिच्या इच्छेविरुद्ध केलं, तिची संमती नसताना केलं, किंवा तिची संमती ही कोणकोणत्या परिस्थितीमध्ये घेतली गेलेली आहे हे तिथून पुढचे म्हणजे तिसऱ्या परिस्थितीपासून तर 6व्या परिस्थितीपर्यंत किंवा 7व्या परिस्थितीपर्यंत तिची संमती ही वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये जर घेतली गेलेली असेल तर अशा वेळेला त्याने केलेलं जे काही कृत्य आहे तर त्याला बलात्कार म्हटलं जाईल. हे सेक्शन 375च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता सेक्शन 75 हे या ठिकाणी समजून घेत असताना सेक्शन 75 मध्ये पहिल्यांदा तुम्हाला 4 सबक्लॉजेस लक्षात घ्यायचे. त्या 4 सबक्लॉजेस नंतर तुम्हाला 7 परिस्थिती सांगितल्या. त्या परिस्थितीमध्ये जर त्याने वर सांगितलेल्या 4 सबक्लॉजेस मधलं एखादं कृत्य एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्रीबरोबर जर केलं गेलं असेल तर त्याला बलात्कार असं म्हटलं जाईल. आता हे सांगितल्यानंतर पुढे तुम्हाला काही स्पष्टीकरणं दिलीत. मग ती स्पष्टीकरणं या ठिकाणी लक्षात घ्यायची आहेत. मग आता स्पष्टीकरणं पण आहेत आणि अपवाद पण आहेत. म्हणून सेक्शन 375 समजून घेत असताना तुम्ही तुमच्या पद्धतीने त्याच्या नोट्स ज्या आहेत त्या काढल्या पाहिजेत. सेक्शन 375च्या खाली पहिल्यांदा 4 सबक्लॉजेस बघायला मिळतात. त्याच्यामध्ये कृती सांगितली गेली. त्यानंतर तुम्हाला 7 परिस्थिती बघायला मिळतात. त्या परिस्थितीमध्ये जर त्याने ते कृत्य केलं असेल तर तो बलात्कार ठरतो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी 2 स्पष्टीकरण दिलेले बघायला मिळतात आणि स्पष्टीकरणाच्या नंतर साधारणतः त्याही पुढे तुम्हाला 2 अपवाद दिलेले जे आहेत ते बघायला मिळतात. मग पहिलं स्पष्टीकरण काय सांगतं बघा. फॉर द पर्पजेस ऑफ दिस सेक्शन वजाना शाल ऑल्सो इन्क्लूड लाबिया मेजोरा. नंतर दुसरं एक्सप्लेनेशन सांगतं की कन्सेंट मीन्स an unequivocal voluntary agreement when the woman by words, gestures or any form of verbal or non-verbal communication communicates willingness to participate in the specific sexual act. आता दुसऱ्या स्पष्टीकरणाच्या माध्यमातून संमती, या संमतीचा अर्थ सांगत असताना म्हटलं गेलं की निश्चित अर्थानं स्वेच्छेने दिलेली मान्यता म्हणजे ही संमती म्हणजे निश्चित अर्थाने अनइक्विव्होकल म्हणजे निश्चित अर्थाने स्वेच्छेने दिलेली मान्यता असा आहे जेव्हा ती स्त्री शब्दांद्वारे, सूचक कृतीद्वारे किंवा शाब्दिक किंवा बिगर शाब्दिक संदेशवहनाच्या द्वारे विशिष्ट लैंगिक कृत्यामध्ये सहभागी होण्यासाठी इच्छा दर्शविते तेव्हा तर तिची संमती ही निश्चित अर्थाने संमती आहे असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी जो आहे तो होईल. आता हे स्पष्टीकरण अशा पद्धतीने सांगत असताना त्या ठिकाणी एक प्रोव्हिजो दिला आणि त्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं प्रोव्हाइडेड दॅट ए वुमन who does not physically resist to the act of penetration shall not by the reason only of that fact be regarded as consenting to the sexual activity. आता परंतुकाच्या माध्यमातून म्हटलं गेलं परंतु जी स्त्री अंतर्भेद करण्याच्या कृत्यास शारीरिक दृष्ट्या प्रतिकार करीत नाही म्हणजे अशा स्त्रीची केवळ त्या तथ्याच्या कारणामुळे लैंगिक कृत्यास संमती आहे असं मानण्यात येणार नाही.
आता परंतुकाच्या माध्यमातून ही सांगितलेली गोष्ट खूप महत्वाची आहे की म्हणजे एखाद्या स्त्रीने त्या ठिकाणी विरोध केला नाही म्हणजे तिची संमती होती, मग असा अर्थ काढायचा का? तर असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी काढता येणार नाही. ती अनइक्विव्होकल म्हणजे ही तो तथ्याचा भाग असतो, त्या परिस्थितीच्या माध्यमातून ते समजून घेणं गरजेचं असतं. या संदर्भामध्ये एक केस लॉ आपण पुढे आणखी विचारात घेऊ, तर ती गाजलेली केस लॉ आहे आणि त्यामुळे तुमच्या क्रिमिनल लॉ मध्ये मोठ्या प्रमाणात दुरुस्ती 1983 ला झालेली ही बघायला मिळते. त्याची चर्चा आपण पुढे करूच. आता याच्यानंतर तुम्हाला दोन अपवाद दिले आणि हे दोन अपवादाच्या माध्यमातून काय म्हटलं ते बघा. पहिला, ए मेडिकल प्रोसिजर ऑर इंटरव्हेन्शन शाल नॉट कॉन्स्टिट्यूट अ रेप. आता हे म्हणजे वैद्यकीय प्रक्रिया जी आहे, की वैद्यकीय प्रक्रिया म्हणजे बलात्कार झाला की नाही या अनुषंगाने वैद्यकीय परीक्षण करणं गरजेचं असतं. तर हे वैद्यकीय परीक्षण करत असताना अगोदर टू फिंगर टेस्ट जी आहे ती वापरली जायची. मग ह्या टू फिंगर टेस्ट कारण आता हे पेनिट्रेशन जे म्हटलं गेलं, कारण 375 मध्ये जे काही पहिले 4 सबक्लॉजेस दिलेत, त्या 4 सबक्लॉजेस मध्ये पेनिट्रेशनचा उल्लेख आलेला आहे. आणि मग हे मेडिकल एक्झामिनेशन करत असताना टू फिंगर टेस्ट ही मोठ्या प्रमाणामध्ये वापरली जायची. आणि मग याच्या संदर्भात बरेचसे वादविवाद झालेत. आणि मग ही टू फिंगर टेस्ट जी आहे ती खारिज करा किंवा त्याच्याऐवजी दुसरे काही मेडिकल उपाय वगैरे आणा, अशा पद्धतीच्या चर्चा ह्या बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये झाल्या. पण अशा वैद्यकीय तपासणी करण्याच्या अनुषंगाने जर की कृती केली गेली असेल तर त्याला रेप म्हणता येणार नाही किंवा त्याला बलात्कार म्हणता येणार नाही, हा एक अपवाद सांगितला. दुसरा अपवाद सांगितला, सेक्शुअल इंटरकोर्स ऑर सेक्शुअल ऍक्ट्स बाय अ मॅन विथ हिज ओन वाईफ, द वाईफ नॉट बिईंग अंडर 15 इयर्स ऑफ एज इज नॉट अ रेप. बघा आता काय म्हटलं या ठिकाणी दुसऱ्या अपवादाच्या माध्यमातून, एखाद्या पुरुषाने त्याच्या स्वतःच्या पत्नी 15 वर्ष वयाखाली नसताना केलेला लैंगिक संभोग किंवा केलेली लैंगिक कृत्य हा बलात्कार ठरणार नाही. म्हणजे तो आता जर एखाद्या पुरुषाने स्वतःच्या बायको बरोबर केलेला जो काही कृत्य आहे किंवा लैंगिक कृत्य आहे ते बलात्कार कधी ठरेल? मग ती जर तिचं वय 15 वर्षाच्या खाली असेल तर तो बलात्कार ठरेल, आणि तिचं वय जर 15च्या वर असेल तर ते बलात्कार ठरणार नाही. या दुसऱ्या अपवादाच्या माध्यमातून सांगितलेलं या ठिकाणी जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचे दोन अपवाद हे बघायला मिळतात. आता या ठिकाणी एक केस लॉ दिलेली आपल्याला दिसून येते, दीपक गुलाटी वर्सेस स्टेट ऑफ हरियाणा AR 2013 SC 2071. त्या केसमध्ये काय म्हटलं बघा, रेप or consensual sex intercourse under promise to marry constitute rape only if from initial stage accused had no intention to keep promise. An accused can be convicted for rape only if the court reaches the conclusion that the intention of the accused was malified and that he had clandestine motives. आता लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार करणं अशा बऱ्याच केसेस ह्या दाखल होताना बघायला मिळतात. पण ह्या बऱ्याच केसेसमध्ये अगोदर संमती असते, फक्त नंतर त्या ठिकाणी वाद विकोपाला जातात आणि मग लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केला अशा पद्धतीच्या केसेस या दाखल केल्या जातात. त्याच्यामध्ये आता किती तथ्य असतं, वास्तव किती असतं, सत्य किती असतं, हा त्या प्रकरणाच्या इन्व्हेस्टिगेशनचा आणि तथ्यांचा भाग असतो. त्याच अनुषंगाने या ठिकाणी म्हटलं गेलं, रेप ऑर कन्सेन्शुअल सेक्स इंटरकोर्स अंडर प्रॉमिस टू मॅरी म्हणजे लग्नाचा आमिष दाखवून बलात्कार केला, मग हा कॉन्स्टिट्यूट खरं तो बलात्कार जो आहे तो कधी मानला जाईल हे सांगताना म्हटलं गेलं, फ्रॉम इनिशियल स्टेज अक्यूज हॅड नो इंटेन्शन टू कीप द प्रॉमिस. म्हणजे त्याने जर लग्नाचं आमिष दिलं आणि ते लग्नाचं आमिष देत असताना त्याचं सुरुवातीपासून लग्न न करण्याचं जर इंटेन्शन असेल, सुरुवातीपासून त्याचं लग्न न करण्याचं जर इंटेन्शन असेल तर तो बलात्कार ठरू शकतो. पण सुरुवातीला त्याचं इंटेन्शन होतं की लग्न करायचं, आणि नंतर त्यांचे स्वभाव परिचय झाले एकमेकाला आणि नंतर मग ते नाही पटायला लागलं आणि मग त्याने जर त्या ठिकाणी नकार दिला तर ह्या केसलॉच्या माध्यमातून जे म्हटलं गेलं तर त्यावेळेस त्याला बलात्कार म्हणता येणार नाही. आणि या संदर्भात सुप्रीम कोर्टाने बरीचशी जजमेंट देत असताना की अशा पद्धतीची जजमेंट दिलेली आहे की फॅक्ट्स आणि सर्कमस्टान्सेस त्यांनी विचारात घेतल्यात आणि त्या अनुषंगाने हे लग्नाचं आमिष दाखवून बलात्कार करणं, मग ते कधी त्याला बलात्कार पण म्हटलं, कधी त्याला बलात्कार पण नाही म्हटलं, ते फॅक्ट टू फॅक्ट वेगवेगळं असलेलं बघायला मिळतं. त्या संदर्भातला जास्तीचा अभ्यास तुम्ही आणखी केस लॉच्या माध्यमातून करू शकता. An accused can be convicted for rape only if the court reaches the conclusion that the intention of the accused was malified and that he had that clandestine motives. जर त्याचा हिडन मोटिव्ह असेल की त्या स्त्रीचा फक्त गैरवापर करायचा, तिचा फक्त उपभोग घ्यायचा आणि लग्न करायचं नाही, हे जर न्यायालयाचं त्या ठिकाणी कन्क्लुजन बनलं तर अशा वेळेला रेपसाठी त्याला कन्व्हिक्ट म्हणजे दोषी ठरवलं जाईल आणि शिक्षा होईल.
हे 375च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता ही आपण या ठिकाणी जी चर्चा केली, तर ह्या चर्चेच्या संदर्भात मी तुम्हाला म्हटलं होतं की एक केस लॉ महाराष्ट्रामध्ये जे आहे झालेली ती विचारात घेणं गरजेचं आहे, कारण आपला महाराष्ट्र अशा काही गोष्टीमध्ये बराच आघाडीवरती असलेला हा दिसून येतो. कारण सुधारणावाद, मोठ्या चळवळी त्या महाराष्ट्रातच झाल्यात आणि महाराष्ट्र अशा बऱ्याच गोष्टींमध्ये आघाडीवरती असलेला आपल्याला दिसून येतो. तर एक तुकाराम वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र ही AR 1979 आणि SC 185 असं त्या केसचं सायटेशन आहे. तुकाराम वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र या केसला मथुरा केस म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये ओळखलं जातं. आता ह्या केसमध्ये जो प्रश्न निर्माण झाला होता ना, तर तो थोडक्यामध्ये सुप्रीम कोर्टाने त्याच्यामध्ये काय म्हटलं हे आपण विचारात घेऊया, नंतर फॅक्टकडे जाऊया. Popularly known as Mathura rape case, Apex Court held that the fear which the clause thirdly speaks of is negated by the circumstances. The court held that the victim's failure to appeal to companions and her conduct in meekly following the constable accused and allowing him to have his way to the extent of satisfying his lust amounts to consent for the sexual intercourse. या मथुराच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने अशा पद्धतीचं मत नोंदवलं की त्या स्त्रीने म्हणजे हा बलात्कार घडण्यासाठी जी काही संमती म्हणजे ज्या पद्धतीने दिली, तर त्यामुळे ज्या कॉन्स्टेबलने तिच्यावरती जो काही बलात्कार केला, तर त्या कॉन्स्टेबलला तसं कृत्य करण्यासाठी तिने पूरक स्वरूपाची परिस्थिती निर्माण करून दिली. म्हणजे याचा अर्थ तिचे त्या सेक्शुअल इंटरकोर्सला संमती होती, अशा पद्धतीचं मत सुप्रीम कोर्टाने या केसमध्ये नोंदवलेलं आहे. आता फॅक्ट काय होती? मथुरा नावाची एक 18 वर्षाची हरिजन अनाथ मुलगी होती आणि तिला पोलीस स्टेशनला बोलवलं गेलं. तिच्या भावाने ती हरवली त्या संदर्भातली तक्रार नोंदवली होती. मग त्या संदर्भात त्यांना पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं, देसाईगंज पोलीस स्टेशन. मग त्या देसाईगंज पोलीस स्टेशनला 26 मार्च 1972ला त्यांना पोलीस स्टेशनला बोलवलं होतं. मग ते संध्याकाळच्या वेळेला तिचा भाऊ आणि ती पोलीस स्टेशनमध्ये असताना त्यांना वापस जायला सांगितलं. वापस जायला सांगितल्यानंतर भावाला पुढे जाऊ दिलं आणि त्या मुलीला त्या ठिकाणी जे आहे ते थांबवून घेतलं. म्हणजे थांबवून घेतल्यानंतर त्या ठिकाणी हा असणारा त्या तिथला जो काही कॉन्स्टेबल आहे, तर त्या कॉन्स्टेबलने त्या मुलीला तिथे असणार जे टॉयलेट जे आहे त्या टॉयलेटमध्ये नेऊन गणपत नावाच्या कॉन्स्टेबलने तिच्यावरती रेप केला आणि तुकाराम नावाचा जो काही कॉन्स्टेबल होता, तर तो रेप करण्याचा प्रयत्न त्याने केला, पण त्याच्याकडून काही रेप झाला नाही आणि म्हणून तो मोलस्टेड म्हणजे तिची छेडछाड केली अशा पद्धतीने ते विचारात घेतलं गेलं, कारण तो दारू प्यायलेला होता आणि म्हणून त्याच्याकडून काय तो बलात्कार वगैरे झाला नाही. पण गणपतने तो बलात्कार केला होता आणि तुकारामकडून बलात्कार झाला नाही. मग आता हे जे काही प्रकरण, हे दोन्ही कॉन्स्टेबल हे ऑन ड्युटी होते आणि त्यांनी त्या तुरुंगाचा दरवाजा बंद केला आणि तिच्या भावाला जे आहे ते पाठवून दिलं होतं आणि त्या अंधारामध्ये त्यांनी अशा पद्धतीचा गैरफायदा घेतला. हे प्रकरण सेशन कोर्टमध्ये आल्यानंतर सेशन कोर्टने त्या दोन्ही कॉन्स्टेबलला त्या ठिकाणी निर्दोष सोडलं ऑन द ग्राउंड की त्या मुलीची ते कृत्य करण्यासाठी जे आहे ते संमती होती आणि म्हणून जे आहे ते गणपतमध्ये आणि त्या मथुरामध्ये झालेलं काही सेक्शुअल इंटरकोर्स आहे तो संमतीने झाला, तो रेप नाहीये, अशा पद्धतीचं मत हे सेशन कोर्टने त्या ठिकाणी नोंदवलं. नंतर प्रकरण हायकोर्टात गेलं अपील म्हणून आणि मग नागपूरचं जे काही बेंच होतं त्या नागपूरच्या बेंचने या सेशन कोर्टाचा निर्णय जो होता तो रिव्हर्स केला आणि त्या ठिकाणी तो रिव्हर्स करत असताना गणपतला त्या ठिकाणी रेपसाठी गृहीत धरलं आणि तुकारामला मोलस्टिंग म्हणजे 354 खाली जे आहे तर त्याला आरोपी मानलं किंवा त्याला गुन्हेगार मानलं. आणि मग हायकोर्टाने त्या ठिकाणी या दोन्हीमध्ये कन्सेंट आणि पॅसिव्ह सबमिशन दोन्हीमध्ये फरक आहे अशा पद्धतीचं मत त्या ठिकाणी जे आहे ते नोंदवलं. मग त्या ठिकाणी ते नागपूरचं हायकोर्ट असं म्हटलं होतं की मेअर पॅसिव्ह ऑर हेल्पलेस सरेंडर ऑफ द बॉडी अँड इट्स रेजिग्नेशन टू द अदर्स लस्ट induced by threats or fear cannot be equated with desire or will nor furnish an answer by the mere fact that the sexual act was not in opposition such desire or volition. आता या ठिकाणी हे पॅसिव्ह ऑर हेल्पलेस सरेंडर ऑफ द बॉडी म्हणजे समजा एखाद्या स्त्रीने त्या ठिकाणी हेल्पलेस म्हणजे आता दुसरा पर्यायच नाहीये, ती हेल्पलेस तिने जर समजा स्वतःला सुपूर्द केलं असेल किंवा मेअर पॅसिव्ह स्वरूपाचं जर तिने स्वतःला त्या ठिकाणी हवाली केलं असेल आणि त्याच्यामुळे जे काही म्हणजे पाशवी वृत्तीचे जे काही लोक आहेत समजा त्यांनी त्यांची लस्ट
जी आहे तर ती त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मग त्या स्त्रीला ती भीती नव्हती किंवा मग तिला तशा पद्धतीचा कुठलाही धाक नव्हता, तरी तिने स्वतःला सबमिट केलं, म्हणजे तिची संमती होते, असं त्या ठिकाणी जे आहे ते मानता येणार नाही. अशा पद्धतीचं मत हे मुंबई उच्च न्यायालय त्याचं नागपूर बेंच याने नोंदवलेलं बघायला मिळतं. नंतर हे प्रकरण पुन्हा अपिलामध्ये सुप्रीम कोर्टाकडे गेलं आणि सुप्रीम कोर्टाकडे गेल्यानंतर सुप्रीम कोर्टाने ती अपील अलाव केली. आणि अलाव करत असताना त्या ठिकाणी सुप्रीम कोर्ट म्हणतं की ह्या मथुराला कोणतीही भीती नव्हती किंवा डेथ ऑर हर्ट अशा पद्धतीचं कुठलंही त्या ठिकाणी वातावरण नव्हतं. आणि मग तिने स्वतःहून त्या ठिकाणी ते स्वतःला म्हणजे त्या गणपतच्या हवाली सबमिट केलं. म्हणजे अशा पद्धतीचं तिचं कृत्य म्हणजे हे संमती दर्शवतं, म्हणजे हे संमतीनं झालेलं आहे आणि गणपतने तिच्यावरती बलात्कार केलेला नाही, तर ते संमतीनं घडलेलं कृत्य आहे. म्हणून गणपतला सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी जे आहे ते निर्दोष सोडलेलं जे आहे ते बघायला मिळतं. मग आता अशा पद्धतीचं सुप्रीम कोर्टाचा हा आलेला निर्णय नंतर समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यावरती टीका झाल्या. मग ते पॉलिटिशियन्स म्हणजे पार्लमेंट असेल, त्यानंतर काही समाजसुधारक असतील, सामाजिक चळवळी असतील, यांनी याच्या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवाज उठवला. आणि मग त्याचा परिणाम असा झाला की 1983 ला एक क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ही आलेली तुम्हाला त्या ठिकाणी जी आहे ती बघायला मिळते. आणि मग ही संमतीच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीने तिची संमती जी म्हणजे ह्या आपण 7 क्लॉजेस जे बघितलेत ना, त्या 7 क्लॉजेस मध्ये वगैरे क्लॉज 3 पासून म्हणजे 7 परिस्थिती ज्या बघितल्या, तर त्या परिस्थितीमध्ये संमतीच्या अनुषंगाने तशा पद्धतीची सुधारणा केलेली जी आहे ती तुम्हाला बघायला मिळते. मग तिची संमती जी आहे ती अनइक्विव्होकल असणं गरजेचं आहे. मग ती इक्विव्होकल या अनुषंगाने म्हणजे निश्चित स्वरूपाची संमती जर असेल तर त्याला बलात्कार म्हणता येणार नाही. तिच्या संमतीशिवाय जर ते केलं गेलेलं कृत्य असेल तर त्याला बलात्कार म्हणता येईल. हे या ठिकाणी जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीची ही चर्चा केल्यानंतर आपण सेक्शन 376 कडे जाऊया. 376 मध्ये पनिशमेंट फॉर रेप ही सांगितलेली जी आहे ती बघायला मिळते. मग 376 मध्ये ही पनिशमेंट सांगत असताना म्हटलं गेलं, सबसेक्शन 1, हू एव्हर एक्सेप्ट इन द केसेस प्रोव्हाइडेड फॉर इन सबसेक्शन 2 commits rape shall be punished with rigorous imprisonment of either description for a term which shall not be less than 7 years but which may extend to imprisonment for life and shall also be liable to fine. म्हणजे सबसेक्शन 2. मग सबसेक्शन 2 कशाचा? तर ह्या सेक्शन 376चा सबसेक्शन 2 हा सबसेक्शन 2 मध्ये सांगितलेली प्रकरणं वगळून ज्याही प्रकरणामध्ये एखाद्या व्यक्तीने एखाद्या स्त्रीवरती जर तो बलात्कार केला गेला असेल, तर अशा वेळेला त्या व्यक्तीला होणारी शिक्षा ही रिगरस इम्प्रिझनमेंट सांगितली. मग ती किती असेल? फॉर ए टर्म विच शाल नॉट बी लेस दॅन 7 इयर्स, ती 7 वर्षापेक्षा कमी नसेल. बट विच मे एक्सटेंड टू इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ, 7 वर्षापेक्षा कमी नसेल पण आजन्म कारावासापर्यंत होऊ शकते, आणि द्रव्यदंड, अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा बलात्कार करणाऱ्या व्यक्तीला जे आहे ते होईल, हे 376च्या सबसेक्शन 1 मध्ये सांगितलं. मग याच्यामध्ये सबसेक्शन 2 वगळलं, कारण सबसेक्शन 2 मध्ये येणाऱ्या ज्या काही कॅटेगरी आहेत तर त्या वेगळ्या आहेत आणि त्यांच्या संदर्भातली शिक्षा ही 376च्या सबसेक्शन 2 मध्ये सांगितलेली बघायला मिळते. तर त्या अनुषंगाने काय म्हणते सबसेक्शन 2 ते आपण विचारात घेऊया. बघा आता सबसेक्शन 2 असं म्हणतं, हू एव्हर म्हणजे जो कोणी, सबक्लॉज ए, बेईंग ए पोलीस ऑफिसर कमिट्स रेप. मग जर समजा एखादा पोलीस अधिकारी असताना जर त्याने बलात्कार केला, तर मग अशा वेळेला सबक्लॉज एच्या माध्यमातून पुन्हा त्या ठिकाणी 3 सबक्लॉजेस दिले. आणि मग काय म्हटलं बघा, विदिन द लिमिट्स ऑफ द पोलीस स्टेशन टू विच सच पोलीस ऑफिसर इज अपॉइंटेड. मग तो पोलीस ऑफिसर ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये त्याला अपॉइंट केलं गेलेला आहे, त्या हद्दीमध्ये जर तो एखाद्या स्त्रीवरती बलात्कार करत असेल तर सबक्लॉज 2, इन द प्रिमायसेस ऑफ एनी स्टेशन हाऊस, म्हणजे कोणत्याही ठाणेगृहाच्या त्या इमारतीमध्ये जर तो तशा पद्धतीचं कृत्य करत असेल तर. सबक्लॉज 3, ऑन अ वुमन इन सच पोलीस ऑफिसर्स कस्टडी or in the custody of a police officer subordinate to such police officer or. आता सबक्लॉज 3 असं म्हणतो, अशा पोलीस अधिकाऱ्याच्या अभिरक्षेतील किंवा अशा पोलीस अधिकाऱ्याच्या दुय्यम असलेल्या पोलीस अधिकाऱ्याच्या कस्टडीतील स्त्रीवरती बलात्कार करील ती व्यक्ती, किंवा सबक्लॉज बी आता बघा, being a public servant commits a rape on a woman in such public servant's custody or in the custody of a public servant subordinate servant or. आता सबक्लॉज बी च्या माध्यमातून म्हटलं, तो जर लोकसेवक असेल. आता सबक्लॉज ए मध्ये म्हटलं होता पोलीस अधिकारी, आता सबक्लॉज बी मध्ये म्हटला लोकसेवक.
म्हणजे लोकसेवक असणारी जी कोणी व्यक्ती अशा लोकसेवकाच्या कस्टडीमधील किंवा अशा लोकसेवकास दुय्यम असणाऱ्या लोकसेवकाच्या कस्टडीमधील स्त्रीवरती जर बलात्कार करील ती व्यक्ती, किंवा आता सप्लोज सी बघा, being a member of the armed forces deployed in an area by the central or state government commits a rape in such area. आता सप्लोज सीच्या माध्यमातून म्हटलं, केंद्र किंवा राज्य सरकारने एखाद्या क्षेत्रामध्ये तैनात केलेल्या सशस्त्र सेना दलाचा सदस्य असणारा जो कोणी व्यक्ती अशा क्षेत्रामध्ये बलात्कार करील तर ती व्यक्ती, किंवा सबक्लॉज डी, बेइंग ऑन द मॅनेजमेंट or on the staff of a jail, remand home, or other place of custody established by or under any law for the time being in force or of a woman's or children's institution commits rape on any inmate of such jail, remand home, place or institution or. आता सबक्लॉज डीच्या माध्यमातून म्हटलं, तुरुंगाच्या, सुधारगृहाच्या किंवा त्या वेळी अंमलात असलेल्या कायद्याद्वारे किंवा त्या अन्वये स्थापन केलेल्या कस्टडीच्या अन्य कोणत्याही ठिकाणाच्या किंवा महिलांच्या किंवा मुलांच्या संस्थेच्या व्यवस्थापनावर किंवा कर्मचारी वर्गात असणारा जो कोणी व्यक्ती अशा तुरुंगाच्या, सुधारगृहाच्या, ठिकाणाच्या किंवा संस्थेच्या कोणत्याही इनमेट म्हटलं गेलं, इनमेटचा मराठीमध्ये अर्थ होतो आंतरवासीवर. आंतरवासी म्हणजे इनमेट म्हणजे आतमध्ये राहणारी जी काही स्त्री, आतमध्ये राहणारी म्हणजे जी तुरुंगात असेल, सुधारगृहामध्ये असेल किंवा ती तिथल्या कुठल्या त्या संस्थेमध्ये असेल, तिच्यावरती जर बलात्कार करेल तर ती व्यक्ती. त्यानंतर सप्लोज ई, बेइंग ऑन द मॅनेजमेंट ऑर ऑन द स्टाफ ऑफ ए हॉस्पिटल कमिट्स रेप ऑन अ वुमन इन दॅट हॉस्पिटल. रुग्णालयाच्या व्यवस्थापनावर किंवा कर्मचारी वर्गात असणारी जी कोणी व्यक्ती आहे त्या रुग्णालयातील स्त्रीवर बलात्कार करील ती व्यक्ती. सबक्लॉज एफ, बेइंग ए रिलेटिव्ह, गार्डियन ऑर टीचर ऑफ ए पर्सन or a person in a position of trust or authority towards the woman commits rape on such woman. सबक्लॉज एफ च्या माध्यमातून म्हटलं, एखाद्या स्त्रीचे नातेवाईक असेल, पालक असेल, शिक्षक असणारी किंवा स्त्रीप्रती विश्वस्त स्थानी असणारी, ट्रस्ट म्हटलं गेलं म्हणजे स्त्रीप्रती विश्वस्त स्थानी असलेली किंवा प्राधिकार असणारी जी कोणी व्यक्ती अशा स्त्रीवर बलात्कार करील ती व्यक्ती. सबक्लॉज जी, कमिट्स रेप ड्युरिंग कम्युनल ऑर सेक्टेरियन व्हायलन्स. जो कोणी व्यक्ती जातीय किंवा धार्मिक हिंसाचारामध्ये बलात्कार करील अशी व्यक्ती. सबक्लॉज एच, कमिट्स रेप ऑन अ वुमन नोविंग हर टू बी ए प्रेग्नंट. सबक्लॉज एच च्या माध्यमातून म्हटलं गेलं, जो कोणी व्यक्ती एखादी स्त्री गर्भवती असल्याचे माहीत असताना त्याच्यावर जर तो बलात्कार करेल तर तो व्यक्ती. त्यानंतर सबक्लॉज आय, कमिट्स रेप ऑन ए वुमन व्हेन सी इज अंडर 16 years ऑफ एज. आता सबक्लॉज आय त्या ठिकाणी जो आहे तो होता, हा क्लॉज 2018ला काय केला, तो उडून टाकला. 2018ला काय झालं की याच्यामध्ये अमेंडमेंट केली गेली आणि कमिट्स रेप ऑन अ वुमन व्हेन सी इज अंडर 16 years ऑफ एज. तर हा एजचा क्रायटेरिया 2018ला जी दुरुस्ती केली आणि त्याच्या माध्यमातून तो डिलीट केला बघायला मिळतो. त्यानंतर सबक्लॉज जे बघा, कमिट्स रेप ऑन ए वुमन इनकेपेबल ऑफ गिव्हिंग कन्सेंट. म्हणजे जी कोणी व्यक्ती संमती देण्यास असमर्थ असेल अशा स्त्रीवरती जर बलात्कार करेल तर ती व्यक्ती. सबक्लॉज के, बेइंग इन ए पोझिशन ऑफ कंट्रोल ऑर डॉमिनन्स ओव्हर ए वुमन कमिट्स रेप ऑन सच वुमन. स्त्रीवर नियंत्रणाच्या किंवा वर्चस्वाच्या स्थानी असणारी जी कोणी व्यक्ती अशा स्त्रीवर बलात्कार करेल तर ती व्यक्ती. नंतर सबक्लॉज एल, कमिट्स रेप ऑन ए वुमन सफरिंग फ्रॉम मेंटल ऑर फिजिकल डिसॅबिलिटी. तर सबक्लॉज एल तुम्हाला असं म्हणतो, जी कोणी व्यक्ती शारीरिक किंवा मानसिक विकलांगता सोसणाऱ्या स्त्रीवर बलात्कार करील तर ती व्यक्ती. त्यानंतर सबक्लॉज एम, व्हाईल कमिटिंग रेप कॉजेस ग्रीवियस बॉडीली हार्म ऑर मेम्स ऑर डिसफिगर्स ऑर एंडेंजर्स द लाईफ ऑफ ए वुमन ऑर. जी कोणी व्यक्ती बलात्कार करते वेळी स्त्रीस गंभीर शारीरिक दुखापत करील किंवा तिला विकलांग करील किंवा कुरूप करील किंवा तिचे जीवन संकटात आणील ती व्यक्ती. आणि सबक्लॉज एन, कमिट्स रेप रिपीटेडली ऑन द सेम वुमन. जी कोणी व्यक्ती एका स्त्रीवर सतत बलात्कार करील तर. आता या सबक्लॉज ए पासून सबक्लॉज एन पर्यंत तुम्हाला या 376च्या सबसेक्शन 2 मध्ये वेगळ्या कॅटेगरीतले लोक सांगितलेत. आणि मग ह्या वेगळ्या कॅटेगरीतल्या लोकांनी जर समजा तो बलात्काराचा गुन्हा केला तर त्यांच्यासाठी काय शिक्षा असेल, तर सबक्लॉज ए पासून तर एन पर्यंत
म्हणजे त्यातला फक्त के सबक्लॉज जो आहे तो आय सबक्लॉज हा वगळून बाकीचे एवढे जे काही सबक्लॉज वगैरे म्हणजे तो ओमिट केला गेला, मला तो सोडून दिला. तर एवढ्या सबक्लॉज मध्ये बलात्कार करणारा जो काही व्यक्ती आहे त्यासाठीची शिक्षा जी सांगितली ती बघा आता काय आहे. शाल बी पनिश्ड विथ रिगरस इम्प्रिझनमेंट फॉर ए टर्म विच शाल नॉट बी लेस दॅन 10 years, बट विच मे एक्सटेंड टू इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ, विच शाल मीन इम्प्रिझनमेंट फॉर द रिमाइंडर ऑफ दॅट पर्सन्स नॅचरल लाईफ अँड शाल ऑल्सो बी लायबल टू फाईन. तर 376च्या सबसेक्शन 1 मध्ये सांगितलेली शिक्षा ही रिगरसच होती, पण ती कमीत कमी 7 वर्ष, जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट होती विथ द्रव्यदंड अशा स्वरूपाची शिक्षा ही 376च्या सबसेक्शन 1 मध्ये सांगितली होती. 376च्या सबसेक्शन 2 मध्ये सबक्लॉज ए पासून तर सबक्लॉज एन पर्यंत ज्या ज्या व्यक्तींनी हा बलात्काराचा गुन्हा केला असेल तर हे कोण व्यक्ती आहेत, एकतर यांच्यावरती काहीतरी विश्वास ठेवले गेले आहेत, यांचा नातेसंबंध हा वेगळ्या पद्धतीचा आहे, यांच्यावर कायद्याच्या माध्यमातून काहीतरी जबाबदारी टाकल्यात, हे रिस्पॉन्सिबल पर्सन आहेत, यांच्याकडून तशा पद्धतीच्या कृत्याची अपेक्षा नाहीये, म्हणजे कुंपणच शेत खायला लागलं अशा पद्धतीची परिस्थिती ह्या क्लॉजेसमध्ये असणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीमध्ये हे घडताना बघायला मिळतं. आणि म्हणून ह्या लोकांनी केलेला बलात्काराचा गुन्हा हा जास्त गंभीर स्वरूपाचा असलेला या ठिकाणी बघायला मिळतो. आणि म्हणून त्यांच्यासाठी सांगितलेली शिक्षा कमीत कमी 10 वर्ष रिगरस इम्प्रिझनमेंट आणि ती जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट पर्यंत असू शकते. पण आता या ठिकाणी लाईफ इम्प्रिझनमेंट सांगत असताना जो शब्दप्रयोग वापरला तर त्या लाईफ इम्प्रिझनमेंट जे म्हटलं गेलं फॉर द रिमाइंडर ऑफ दॅट पर्सन्स नॅचरल लाईफ, म्हणजे त्याचं नैसर्गिक आयुष्य जे आहे तिथपर्यंत त्याला रिगरस इम्प्रिझनमेंट जी आहे ती होऊ शकते. म्हणजे उसने आखरी सांस भी लेना तो वो जल में ही लेना. या 376च्या सबसेक्शन 2 मध्ये सांगितलेला हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा म्हणून तुम्हाला ह्या पद्धतीने विचारात घ्यायचा आहे. आता हे अशा पद्धतीने विचारात घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं, म्हणजे फॉर द पर्पजेस ऑफ दिस सबसेक्शन काही शब्दांचे अर्थ ते स्पष्ट केलेत. सबक्लॉज ए मध्ये बघा, आर्म फोर्सेस मीन्स द नेव्हल, मिलिटरी अँड एअर फोर्सेस अँड इन्क्लुड्स एनी मेंबर ऑफ द आर्म फोर्सेस constituted under any law for the time being in force, including the paramilitary forces and any auxiliary forces that are under the control of the central government or the state government. मग आर्म फोर्सेस कशाला म्हणायचं, म्हणजे सशस्त्र सेना दल अशा पद्धतीचा शब्दप्रयोग त्या ठिकाणी तो वापरला. म्हणजे सशस्त्र सेना दल कोणाला म्हणायचं, तर त्या सशस्त्र सेना दल याचा अर्थ नौदल, भूदल, वायुदल असा आहे. आणि त्यात केंद्र सरकारच्या किंवा राज्य शासनाच्या नियंत्रणाखाली असणारी अर्धसैनिक दले, ज्याला पॅरामिलिटरी फोर्सेस आपण म्हणतो, अर्धसैनिक दल किंवा कोणताही सहाय्यकारी दले यांसह त्या त्यावेळी अंमलात असणाऱ्या कोणत्याही अधिनियमान्वये स्थापन केलेल्या सशस्त्र सेना दलाच्या कोणत्याही सदस्याचा समावेश जो आहे तो या सशस्त्र सेना दल म्हणून ज्या तो विचारात घेतला जातो. सबक्लॉज बी मध्ये तुम्हाला हॉस्पिटल म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे त्याचं स्पष्टीकरण दिलं. आणि मग त्या संदर्भात म्हटलं हॉस्पिटल मीन्स द प्रेसिंग्स ऑफ द हॉस्पिटल अँड इन्क्लुड्स द प्रेसिंग्स ऑफ एनी इन्स्टिट्यूशन फॉर द रिसेप्शन अँड ट्रीटमेंट ऑफ पर्सन्स ड्युरिंग कॅन्व्हल्सन्स or of persons requiring medical attention or rehabilitation. तर याला रुग्णालय असं म्हटलं गेलं. मग रुग्णालय याचा अर्थ रुग्णालयाची प्रसीमा असा आहे आणि त्यात पुनरारोग्य प्राप्तीमधील व्यक्तींचा किंवा वैद्यकीय देखभाल करण्याची किंवा पुनर्वसन करण्याची आवश्यकता असणाऱ्या व्यक्तींचा स्वीकार करण्यासाठी व त्यांच्यावर उपचार करण्यासाठी असलेल्या कोणत्याही संस्थेच्या प्रसीमा असा आहे. म्हणजे जो काही एंट्रन्स आणि 4 भिंतींच्या आत जिथपर्यंत त्याच्या कक्षा रुंदावतात तिथपर्यंतचा भाग हा हॉस्पिटलचा भाग म्हणून जे आहे तो विचारात घेतला जाईल रुग्णालय म्हणून. तर असा त्याचा अर्थ असेल. सबक्लॉज सी मध्ये पोलीस ऑफिसर कोणाला म्हणायचं, शाल हॅव द सेम मिनिंग ॲज असाइन टू द एक्सप्रेशन पोलीस अंडर द पोलीस ऍक्ट 1861. पोलीस अधिकारी म्हणजे 1861चा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये पोलीस या संज्ञेला जो अर्थ अभिप्रेत आहे तर तोच अर्थ पोलीस अधिकारी म्हणून या ठिकाणी विचारात घेतला जाईल. आणि सबक्लॉज डी मध्ये वुमेन्स ऑर चिल्ड्रन्स इन्स्टिट्यूशन म्हणजे महिलांची किंवा मुलांची संस्था म्हणजे नेमकं काय त्याचा अर्थ सांगितला. सो वुमेन्स ऑर चिल्ड्रन्स इन्स्टिट्यूशन मीन्स अन इन्स्टिट्यूशन्स वेदर called an orphanage or a home for neglected women or children or a widow's home or an institution called by any other name which is established and maintained for the reception and care of women or children. आता सबक्लॉज डी असं म्हणतो
की महिलांची किंवा मुलांची संस्था म्हणजे नेमकं काय? तर त्याचा अर्थ सांगताना एखादी संस्था, मग तिला अनाथालय म्हणता येईल किंवा उपेक्षित महिला किंवा बालकगृह किंवा विधवागृह या नावाने सुद्धा संबोधण्यात येईल, किंवा महिलांचा किंवा मुलांचा स्वीकार करण्यासाठी व काळजी घेण्यासाठी स्थापन केलेली, चालविलेली, अन्य कोणत्याही नावाने संबोधण्यात आलेली अशी कोणतीही संस्था, असा अर्थ जो आहे तो महिलांची किंवा मुलांची संस्था म्हणून हा विचारात घेतला जाईल. आतापर्यंत आपण 376 फक्त सबसेक्शन 1 आणि सबसेक्शन 2 हे विचारात घेतले. त्यानंतर सबसेक्शन 3 बघा. Whoever commits rape on a woman under 16 years of age shall be punished with rigorous imprisonment for a term which shall not be less than 20 years, but which may extend to imprisonment for life, which shall mean imprisonment for the remainder of that person's natural life and shall also be liable to fine. आता सबसेक्शन 3 मध्ये म्हटलं, जो कोणी व्यक्ती अशा स्त्रीवर बलात्कार करेल की ज्या स्त्रीचं वय हे 16 वर्षापेक्षा कमी असेल, तर अशा व्यक्तीला होणारी जी काही शिक्षा आहे तर ती कमीत कमी 20 वर्ष सश्रम कारावास आणि जास्तीत जास्त इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ, आणि मग ते इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ म्हणजे रिमाइंडर ऑफ दॅट पर्सन्स नॅचरल लाईफ, त्याचं जे काही राहिलेलं उर्वरित नैसर्गिक आयुष्य आहे तिथपर्यंत, आणि द्रव्यदंड, अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा त्या व्यक्तीला होईल. म्हणजे जो ओमिट करण्यात आलेला होता ना सेक्शन सब क्लॉज आय, तर तो ओमिट केला गेला. पण 376च्या सबसेक्शन 3 मध्ये 16 वर्षाच्या आतील स्त्रीवरती जर अशा पद्धतीचा हा रेप केला गेला असेल, तर तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा म्हणून या ठिकाणी विचारात घेतला आणि त्याला मिनिमम 20 वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा ही सांगितली, आणि जास्तीत जास्त आजन्म कारावास, मग तो नैसर्गिक स्वरूपाचा आजन्म कारावास असेल, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर प्रोव्हिजन दिला, प्रोव्हाइडेड दॅट such fine shall be just and reasonable to meet the medical expenses and rehabilitation of the victim. मग आता ह्या व्यक्तीवरती लावला जाणारा जो काही फाईन आहे तो कसा असावा? त्या फाईनच्या अनुषंगाने म्हटलं गेलं तो रिझनेबल असावा, की ज्या स्त्रीवरती बलात्कार केला गेला तिला येणारा जो काही वैद्यकीय खर्च आहे आणि तिचं पुनर्वसन, या दोन्ही गोष्टींशी ज्या आहेत त्या भागवल्या जातील एवढ्या पद्धतीचा दंड त्या व्यक्तीवरती जो आहे तो आकारला जाईल. पुन्हा आणखी पुढे प्रोव्हिजन दिला, provided further that any fine imposed under this subsection shall be paid to the victim. जो काही फाईन हा रेपिस्टला आकारला जाईल, तर तो फाईन हा जी काही प्रॉसिक्युट्रिक्स आहे तिला दिला जाईल. रेपिस्ट म्हणजे रेपिस्ट नाही, रेपिस्ट म्हणजे गुन्हेगार, आणि प्रॉसिक्युट्रिस म्हणजे जिच्या, तर हा दंड त्याच्याकडून वसूल करून हा तिला दिला जाईल. आता अशा पद्धतीची तरतूद 2018ला जी अमेंडमेंट केली त्या अमेंडमेंटच्या माध्यमातून 21 एप्रिल 2018ला याच्यामध्ये हे दिलेली बघायला मिळते. आता ही अमेंडमेंट होण्यासाठी मला वाटतं ते नवतेज सिंगची ती केस मला वाटतं 6 सप्टेंबर 2018ला वगैरे झाली होती LGBTQ अनुषंगाने, आणि त्याच केसच्या माध्यमातून सेक्शन 377 हे डिक्रिमिनलाइज केलेलं जे आहे ते बघायला मिळतं. आणि मग त्यानंतरच आलेली जी अमेंडमेंट आहे त्याच अमेंडमेंटच्या माध्यमातून 2018ला अशा पद्धतीच्या दुरुस्त्या केलेल्या ज्या आहेत त्या बघायला मिळतात. आता यानंतर आपल्याला 376 मध्येच पुन्हा 376ला ABCD अशा पद्धतीचे जे काही पुन्हा सेक्शन जोडले गेलेत ते आता विचारात घ्यायचे. तर बघा 376A, पनिशमेंट फॉर कॉझिंग डेथ ऑर रिझल्टिंग इन परसिस्टंट व्हेजिटेटिव्ह स्टेट ऑफ व्हिक्टिम. तर 376A असं म्हणतं, पीडित व्यक्तीचा मृत्यू घडून आणल्याबद्दल किंवा पीडित व्यक्तीस कायमस्वरूपी गलित गात्र स्थितीत ठेवण्यास कारणीभूत झाल्याबद्दल शिक्षा. म्हणजे पनिशमेंट फॉर कॉझिंग डेथ म्हणजे बलात्काराच्या माध्यमातून बलात्कार केला आणि त्याच्यामुळे जर मृत्यू झाला तर, ऑर रिझल्टिंग इन परसिस्टंट व्हेजिटेटिव्ह स्टेट. आता परसिस्टंट व्हेजिटेटिव्ह स्टेट म्हणजे नेमकं काय? म्हणजे कायमस्वरूपी गलित गात्र स्थितीत, म्हणजे कॉमामध्ये जाणं वगैरे. इंदिरा शॉनबॉगची केस कदाचित काही लोकांना वगैरे ते ऐकून असाल, की एका हॉस्पिटलमध्ये असणारी इंदिरा शॉनबाग नावाची एक नर्स होती. आता त्या नर्सवरच तिची ड्युटी संपल्यानंतर ती कपडे चेंज करत असताना त्या दवाखान्यामध्ये काम करणारा एक जो वार्ड बॉय जो आहे त्या कर्मचाऱ्याने तिच्यावरती त्या ठिकाणी बलात्कार केला, आणि त्या बलात्कार केल्यानंतर डोक्यावरती तिथे असणाऱ्या कुठल्या तरी वस्तूच्या माध्यमातून त्याने वार केला. त्याचा परिणाम असा झाला की ती अरुणा शॉनबाग ही स्त्री कित्येक वर्ष ही कोमामध्ये होती. तिच्या जवळचं म्हणजे तिचे नातेवाईक कोणी वगैरे नव्हतं. तर त्या हॉस्पिटलच्या स्टाफने म्हणजे त्या नर्स आणि तिथल्या स्टाफने तिला कित्येक वर्ष त्या हॉस्पिटलमध्ये ती कोमामध्ये असताना, म्हणजे तिला कोणतीच गोष्ट त्या ठिकाणी कळत नाहीये,
तिचं मेडिकल, तिचं सगळं बाकीच्या जे काही गोष्टी आहेत अंथरुणावर, त्या सगळ्या त्या स्टाफने तिच्या कित्येक वर्ष केल्या. आणि मग सुप्रीम कोर्टाकडे त्या संदर्भात पिटिशन आली होती की ज्याला आपण त्यासाठी एक विशिष्ट स्वरूपाचा शब्द आहे युथनेसिया म्हणून वगैरे, त्या युथनेसियाच्या अनुषंगाने मग तो पॅसिव्ह युथनेसिया मान्य करावा, म्हणजे इच्छा मरण ज्याला म्हणतो आपण, की आता अशी जर परिस्थिती असते तिचा जगून फायदाच नाहीये, की तिला काही कोणत्या गोष्टी कळतही नाहीये, तिला संवेदना पण नाहीयेत, तिला भावना पण नाहीयेत. मग अशा परिस्थितीमध्ये किती दिवस वगैरे, बरं तिला कोणी ते खर्च पाणी करण्यासाठी किंवा तिची ट्रीटमेंट काळजी घेण्यासाठी तिच्या जवळचं कोणी नाहीये, अशा वेळेस जगून ती काय करणार? मग या संदर्भात एक पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन तुमची सुप्रीम कोर्टापर्यंत वगैरे जी आहे ती गेली होती आणि त्याच्या माध्यमातून तिला इच्छा मरण द्यावं अशा पद्धतीची मागणी केली होती. तर ते इच्छा मरण द्यायला सुप्रीम कोर्टाने त्या ठिकाणी जातो तो नकार दिला आणि पॅसिव्ह विटनेस या आणि एक दुसऱ्या स्वरूपाचा विटनेस या अशा पद्धतीचं वर्णन हे सुप्रीम कोर्टाने करून त्या ठिकाणी त्याला नकार दिला होता. आणि खूप एक्स्ट्रीम सिच्युएशन मध्ये अशा पद्धतीची जर करणं गरजेचं असेल तर न्यायालयाची परवानगी घेऊन आणि स्पेशलिस्ट डॉक्टरचं पथक त्यांनी त्यांचं परीक्षण करावं, त्यांनी त्याचा रिपोर्ट द्यावा आणि मग ही सगळी प्रक्रिया पार केल्यानंतर जर खूपच आवश्यकता असेल तर अशा पद्धतीने हा इच्छा मरणाचा अधिकार दिला जाऊ शकतो, असं या अरुणा शानबागच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने नोंदवलेलं मत हे तुम्हाला बघायला मिळेल. त्या संदर्भातचं अधिक वाचन तुम्ही हे नेटवरती पण करू शकता, की तुम्हाला त्या संदर्भात काही आर्टिकल पण जे आहे ते बघायला मिळू शकतील. तर ह्या 376 ए मध्ये म्हटलं पनिशमेंट फॉर कॉजिंग डेथ or resulting in persistent vegetative state of a victim, whoever commits an offense punishable under subsection 1 or subsection 2 of section 376 and in the course of such commission inflicts an injury which causes the death of the woman or causes the woman to be in a persistent vegetative state shall be punished with rigorous imprisonment for a term which shall not be less than 20 years but which may extend to imprisonment for life, which shall mean imprisonment for the remainder of that person's natural life or with death. आता 376 एच्या माध्यमातून सांगितलं, जो कोणी पुरुष सेक्शन 376च्या सबसेक्शन 1 आणि 2 अन्वये शिक्षापात्र असलेला अपराध जर करील आणि अशी कृती करीत असताना ज्यामुळे त्या महिलेचा मृत्यू घडून येईल किंवा त्या महिलेस कायमस्वरूपी गलित गात्र स्थिती प्राप्त होईल किंवा अशा पद्धतीची इजा करील, त्याला ही 20 वर्षापर्यंत जी आहे ती सश्रम कारावासाची शिक्षा कमीत कमी आणि जास्तीत जास्त जे आहे त्याला आजन्म सश्रम कारावासाची शिक्षा जी आहे तर ती होईल. आणि मग हे त्याचं जे काही लाईफ इम्प्रिझन म्हटलं तर त्याचं नैसर्गिक जीवनाच्या उर्वरित काळापर्यंत सश्रम कारावास असा त्याचा अर्थ जो आहे तो त्या ठिकाणी घेतला जाईल किंवा तो मृत्यूदंडाच्या शिक्षेत सुद्धा पात्र असेल ऑर विथ डेथ हा शब्दप्रयोग त्या ठिकाणी वापरला गेला. त्यानंतर 376 सबक्लॉज ए बी, एलाच पुन्हा बी जोडला. मग आता हा ए बी मग तो काय म्हणतो की पनिशमेंट फॉर रेप ऑन वुमन अंडर 12 इयर्स ऑफ एज. पण याच्या अगोदर 376च्या सबसेक्शन 3 मध्ये 16 वर्षाच्या आतील स्त्रीवर केला गेलेला बलात्कार हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा म्हणून त्या ठिकाणी त्याला कमीत कमी 20 वर्ष अशी शिक्षा सांगितली होती आणि लाईफ इम्प्रिझनमेंट. आता 376 ए बी मध्ये काय सांगितलं, पनिशमेंट फॉर रेप ऑन वुमन अंडर 12 इयर्स ऑफ एज, 12 वर्षाच्या वयाखालील महिलेवर बलात्कार केल्याबद्दलची शिक्षा. whoever commits rape on a woman under 12 years of age shall be punished with rigorous imprisonment for a term which shall not be less than 20 years but which may extend to imprisonment for life, which shall mean imprisonment for the remainder of that person's natural life and with fine or with death. तर ह्या क्लॉजच्या माध्यमातून म्हटलं गेलं, जो कोणी 12 वर्ष वयाखालील महिलेवर बलात्कार करील त्याला 20 वर्षापेक्षा कमी नसेल परंतु ती आजन्म कारावासापर्यंत नेता येईल, म्हणजे त्याच्या नैसर्गिक आयुर्मर्यादेच्या काळापर्यंत त्याला जे आहे ते कारावासामध्ये ठेवता येईल अशा पद्धतीची शिक्षा होईल. आणि त्याचबरोबर त्याला दंड जे आहे नॅचरल लाईफ अँड फाईन ऑर विथ डेथ. आता या ठिकाणी डेथ म्हटलंय बरं का, 376च्या सबसेक्शन 3 मध्ये डेथ हा शब्द प्रयोग नव्हता. त्या ठिकाणी कमीत कमी 20 वर्ष होती, जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट होती, पण डेथ हा शब्द प्रयोग नव्हता. पण ज्या वेळेला हा गुन्हा 12 वर्षाच्या आतील स्त्रीवरती केला जातो त्यावेळेला तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. आणि हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना त्या ठिकाणी कमीत कमी 20 वर्ष सश्रम कारावास
जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट म्हटलं गेलं, ऑर विथ फाईन ऑर विथ डेथ, म्हणजे अशा म्हणजे त्याला दंड पण आहे किंवा देहदंड अशा स्वरूपाची पण शिक्षा आहे. म्हणजे 12 वर्षाच्या आतील स्त्रीवरती केला गेलेला बलात्कार हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा, डेथ पेनल्टी लक्षात घ्या. म्हणजे मग 16 मध्ये आणि 12 मध्ये काय फरक आहे हा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी पडू शकतो. तर 376च्या सबसेक्शन 3 मध्ये 16 वर्षाच्या आतील स्त्रीवर म्हटलं होतं. आता 376च्या एबी मध्ये 12 वर्षाच्या आतील स्त्रीवर म्हटलं गेलं, आणि मग 12 वर्षाच्या आतील स्त्रीवरती केला गेलेला गुन्हा हा अति गंभीर स्वरूपाचा आहे, आणि म्हणून त्याला कमीत कमी 20 वर्ष सश्रम कारावास, जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट, ते पण नैसर्गिक पद्धतीचं, किंवा आणि फाईन, आणि किंवा देहदंडाची शिक्षा म्हणजे डेथ ही सुद्धा त्याला लागेल. प्रोव्हिजो दिला, प्रोव्हाइडेड दॅट सच फाईन शाल बी जस्ट अँड रिझनेबल टू मीट द मेडिकल एक्सपेन्सेस अँड रिहॅबिलिटेशन ऑफ द व्हिक्टिम. हा जो काही फाईन आकारला जाईल तर तो किती असावा, तर त्या स्त्रीचं पुनर्वसन आणि वैद्यकीय खर्च भागावा एवढा पद्धतीचा तो असावा. प्रोव्हाइडेड फर्दर दॅट एनी फाईन इम्पोज अंडर दिस सेक्शन शाल बी पेड टू द व्हिक्टीम. हीच 21 एप्रिल 2018ची जी अमेंडमेंट आहे. आणि मग हा जो काही दंड असेल तर तो दंड कोणाला दिला जाईल, तर तो त्या बलात्कारी स्त्रीला दिला जाईल. 376 बी बघा, सेक्शुअल इंटरकोर्स बाय हजबंड अपॉन हिज वाईफ ड्युरिंग सेपरेशन. 376 बीच्या माध्यमातून म्हटलं गेलं, हरकतीच्या कालावधीत पतीने आपल्या पत्नीशी लैंगिक संभोग करणं हा गुन्हा मानला. whoever has sexual intercourse with his own wife who is living separately, whether under a decree of separation or otherwise, without her consent, shall be punished with imprisonment of either description for a term which shall not be less than 2 years, but which may extend to 7 years, and shall also be liable to fine. आता एखाद्या व्यक्तीने स्वतःच्याच पत्नीवर केला, आता ती पत्नी त्या ठिकाणी राहत नाही, पण आता ते नातेसंबंध त्या पद्धतीचे होते म्हणून हा शब्दप्रयोग या ठिकाणी वापरला. फारकत झाली म्हणजे संपला विषय. पण आता ते सेपरेशनची डिग्री जर समजा या ठिकाणी ती झालेली असेल, म्हणून 376 ब असं म्हणतो, जो कोणी फारकतीच्या हुकुमनाम्याच्या अन्वये किंवा अन्यथ स्वतंत्र राहत असणाऱ्या आपल्या पत्नीशी तिच्या संमतीशिवाय लैंगिक संभोग करील, ती व्यक्ती, त्याला जी काही शिक्षा सांगितली ती 2 वर्षापेक्षा कमी नसेल, परंतु ती 7 वर्षापर्यंत वाढवता नेता येऊ शकते. इतक्या मुदतीची शिक्षा त्या व्यक्तीला जे आहे ते होईल, आणि द्रव्यदंड सुद्धा जो आहे तो त्याला द्यावा लागेल. हे या ठिकाणी सांगितलं गेलं. एक्सप्लेनेशन सांगितलं सेक्शुअल इंटरकोर्सच्या संदर्भात, तेच 375च्या अंतर्गत सबक्लॉज ए टू डी मध्ये सांगितलं गेलं, तेच एक्सप्लेनेशन या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. 376 सी, सेक्शुअल इंटरकोर्स बाय पर्सन इन अथॉरिटी. आता 376 सीच्या माध्यमातून हाही गुन्हा जरा गंभीर स्वरूपाचा सांगितला गेला, की प्राधिकार असलेल्या व्यक्तीने लैंगिक संभोग करणं, म्हणजे अधिकारी असणारा किंवा त्याला कायद्याच्या माध्यमातून काहीतरी अधिकार बहाल केले गेलेत, अशा अधिकार धारण करणाऱ्या प्राधिकृत व्यक्तीने जर तो सेक्शुअल इंटरकोर्स केला तर तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा म्हणून विचारात घेतला जाईल. हू एव्हर बेईंग सबक्लॉज ए इन ए पोझिशन ऑफ अथॉरिटी ऑर इन ए फिड्युशियरी रिलेशनशिप ऑर, म्हणजे प्राधिकाराच्या स्थानी किंवा विश्वासाश्रित संबंधात असलेली अशी व्यक्ती, फिड्युशियरी म्हणजे विश्वासाने निर्माण झालं किंवा ज्याच्या खांद्यावर मान टाकावी अशी मान भेटणं, म्हणजे असा खांदा भेटणं गरजेचं आहे. मग ती फिड्युशियरी रिलेशनशिप म्हणजे विश्वासाच्या माध्यमातून निर्माण झालेलं नातं. मग इन ए पोझिशन ऑफ अथॉरिटी ऑर इन ए फिड्युशियरी रिलेशनशिप ऑर, सबक्लॉज बी ए पब्लिक सर्वंट, किंवा असा लोकसेवक असताना, सबक्लॉज सी सुप्रिटेंडंट ऑर मॅनेजर ऑफ अ जेल, रिमांड होम or other place of custody established by or under any law for the time being in force, or a woman's or a children's institution, or सबक्लॉज सी म्हणतो तुरुंगाचा, सुधारगृहाचा किंवा त्यावेळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यान्वये किंवा त्याद्वारे स्थापन केलेल्या अध्यक्षाच्या अन्य ठिकाणाचा किंवा महिलांचा किंवा मुलांच्या संस्थेचा अधीक्षक किंवा व्यवस्थापक असताना, किंवा सबक्लॉज डी ऑन द मॅनेजमेंट ऑफ ए हॉस्पिटल ऑर बेईंग ऑन द स्टाफ ऑफ ए हॉस्पिटल, रुग्णालयाचा व्यवस्थापक असताना किंवा रुग्णालयाच्या स्टाफमध्ये असताना, abuses such position or fiduciary relationship to induce or seduce any woman either in his custody or under his charge or present in the premises to have sexual intercourse with him, such sexual intercourse not amounting to the offense of rape shall be punished with rigorous imprisonment of either description for a term which shall not be less than 5 years, but which may extend to 10 years, and shall also be liable to fine. आता या ठिकाणी म्हटलं गेलं, एक तर त्या व्यक्तीच्या कस्टडीमध्ये असेल किंवा त्याच्या प्रभाराखाली असेल,
किंवा त्या इमारतीमध्ये उपस्थित असलेल्या एखाद्या स्त्री बरोबर लैंगिक संभोग करण्याकरता त्या स्त्रीला तो जर प्रलोभित करण्यासाठी किंवा फूस लावण्यासाठी अशा स्थानाचा किंवा त्या विश्वासाश्रित संबंधाचा गैरवापर करील, असा लैंगिक संभोग हा बलात्काराचा अपराध ठरत नसताना 5 वर्षापेक्षा त्याला कमी नसेल, परंतु 10 वर्षापर्यंत नेता येऊ शकेल एवढ्या मुदतीची शिक्षा त्या व्यक्तीला होईल. आणि द्रव्यदंड अशा दोन्ही शिक्षा ज्या आहेत त्या व्यक्तीला ज्या आहेत होऊ शकतात. हे 376 सी च्या माध्यमातून सांगितलेलं आपल्याला बघायला मिळतं. एक्सप्लेनेशन सेक्शुअल इंटरकोर्स, तर त्याचा सेम अर्थ हा 375 मध्ये सांगितलेल्या पद्धतीनेच घ्यायचा आहे. एक्सप्लेनेशन 2 दिलं, फॉर द पर्पजेस ऑफ दिस सेक्शन एक्सप्लेनेशन 1 टू सेक्शन 375 शाल ऑल्सो बी ऍप्लिकेबल. 375चं पहिलं जे एक्सप्लेनेशन आहे तेच एक्सप्लेनेशन या ठिकाणी लागू होईल. एक्सप्लेनेशन तिसरं सुपरिटेंडंट कोणाला म्हणायचं, तर त्या संदर्भात बोलताना इन रिलेशन टू ए जेल, रिमांड होम और अदर प्लेस ऑफ कस्टडी और वुमन्स और चिल्ड्रन्स इंस्टीट्यूशन includes a person holding any other office in such jail, remand home, place or institution by virtue of which such person can exercise any authority or control over its inmates. तर हा सुपरिटेंडंट ज्याला म्हटलं गेलं, तर तो हा कोण असेल, त्या तुरुंगाचा, सुधारगृहाचा किंवा त्या अभिरक्षेच्या अन्य ठिकाणाच्या किंवा महिलांच्या किंवा मुलांच्या संस्थेच्या संबंधात असणारा अधीक्षक जो आहे की त्याच्या पदाच्या आधारे अशी व्यक्ती कोणत्याही प्राधिकाराचा वापर करू शकतं किंवा त्याच्या सहवासातील व्यक्तीवर नियंत्रण ठेवू शकतो. अशा तुरुंगातील, सुधारगृहातील, ठिकाणातील किंवा संस्थेतील अन्य कोणतेही पद धारण करणारा व्यक्ती म्हणजे तो अधीक्षक होय. सुपरिटेंडंट म्हणजे अधीक्षक. नंतर एक्सप्लेनेशन 4 मध्ये हॉस्पिटल, वुमन चिल्ड्रन्स इन्स्टिट्यूशन याचा संदर्भ अगोदर आलेला आहे, त्यामुळे त्याची चर्चा न करता आपण पुढे जाऊया. 376 डी. 376 डी मध्ये गँगरेप सांगितला. गँगरेप म्हणजे सामूहिक बलात्कार. मग हा सामूहिक बलात्कार म्हणजे नेमकं काय? व्हेअर ए वुमन इज रेप बाय वन ऑर मोर पर्सन्स कॉन्स्टिट्युटिंग ए ग्रुप ऑर ऍक्टिंग इन फर्दरन्स ऑफ ए कॉमन इंटेन्शन. आता हे शब्द बघा, हे शब्द बघत असताना तुम्हाला जो त्या ठिकाणी काय बघायला मिळतं, व्हेअर ए वुमन इज रेप्ड बाय वन. मग आता एका व्यक्तीने जर रेप केला तर त्याला गँगरेप म्हणायचं का? आता हा शब्द तुम्ही या ठिकाणी बघत असताना हा प्रश्न तुमच्या मनामध्ये कदाचित निर्माण होऊ शकतो. व्हेअर ए वुमन इज रेप बाय वन ऑर मोर पर्सन्स. मोर पर्सन म्हटल्यानंतर त्याला गँग म्हणू शकतो आपण, पण मग आता हा वन म्हटल्यानंतर वनचा अर्थ गँग होऊ शकतो का? तर ते नीट या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. व्हेअर ए वुमन इज रेप्ड बाय वन ऑर मोर पर्सन्स कॉन्स्टिट्युटिंग ए ग्रुप ऑर ऍक्टिंग इन फर्दरन्स ऑफ अ कॉमन इंटेन्शन. म्हणजे समजा तो जर एखादा समूह आहे, त्या समूहापैकी एका व्यक्तीने जर तो बलात्कार केला असेल, पण त्या समूहाची त्याला संमती असेल, मग ते एका व्यक्तीने केला काय किंवा एकापेक्षा जास्त व्यक्तीने केला काय, तर तो समूहाने बलात्कार केला असा त्याचा अर्थ होईल. म्हणून लक्षात घ्या की तो एक व्यक्ती असेल, ते एका व्यक्तीने जर तो बलात्कार केला, पण तो त्या समूहाचा भाग आहे आणि त्या समूहाचं ते कॉमन इंटेन्शन आहे, ते सगळ्यांचं इंटेन्शन, समान उद्देश आहे, त्यांचं इंटेन्शन जे आहे ते सर्वांचं सामूहिक स्वरूपाचं ते इंटेन्शन आहे. म्हणजे सामूहिक इंटेन्शन असताना त्यापैकी एकाने जरी केला तर तो सर्वांनी केला असा त्याचा अर्थ होतो. आणि म्हणून वन बाय और मोर म्हटलं गेलं. सो व्हेअर ए वुमन इज रेप बाय वन or more persons constituting a group or acting in furtherance of a common intention, each of those persons shall be deemed to have committed the offense of rape and shall be punished with rigorous imprisonment for a term which shall not be less than 20 years, but which may extend to life, which shall mean imprisonment for the remainder of that person's natural life and with fine. 376 डी च्या माध्यमातून या ठिकाणी जे सांगितलं गेलं, गँगरेप म्हणजे सामूहिक बलात्कार, म्हणजे जेव्हा एखाद्या स्त्रीवर एखाद्या गटाचा घटक असणाऱ्या किंवा सामायिक उद्देश तडीस नेताना कार्य करणाऱ्या एक किंवा अधिक व्यक्तींनी जर तो बलात्कार केला असेल, तेव्हा या व्यक्तींपैकी प्रत्येक व्यक्तीने बलात्काराचा अपराध केला असल्याचं मानलं जाईल आणि प्रत्येकाला 20 वर्षापेक्षा कमी नसेल, परंतु आजीवन कारावासापर्यंत असू शकेल एवढ्या मुदतीचीच, म्हणजेच नैसर्गिक आयुष्य त्याचं एवढ्या कालावधीपर्यंतची जी काही शिक्षा आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा त्याला होईल. प्रोव्हिजो दिला, that such fine shall be just and reasonable to meet the medical expenses and rehabilitation of the victim. म्हणजे याचा अर्थ आता आतापर्यंत आपण जो घेतला तोच अर्थ तुम्हाला एक्सप्लेन करण्याची गरज नाही की फाईन जो आहे तो रिझनेबल असावा आणि हा फाईन जो आहे तो त्या बलात्कारी स्त्रीला जो आहे तो दिला गेला जावा, हे दोन्ही प्रोव्हिजोच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 376 डी पनिशमेंट फॉर गँग रेप ऑन वुमन अंडर 16 इयर्स ऑफ एज. आता जेव्हा हा 376 डी आला आणि 16 वर्षाच्या आतील स्त्रीवरती केला गेला, तर तो आणखी भयानक झालेला बघायला मिळेल.
where a woman under 16 years of age is raped by one or more persons constituting a group or acting in furtherance of a common intention, each of those persons shall be deemed to have committed the offense of rape and shall be punished with imprisonment for life, which shall mean imprisonment for the remainder of that person's natural life and with fine. तर ह्या DA च्या माध्यमातून 16 वर्ष वयाखालील महिलेवर केलेला सामूहिक बलात्कार त्याच्याबद्दल शिक्षा सांगताना म्हटलं, जेव्हा 16 वर्ष वयाखालील एखाद्या महिलेवर ज्यांचा गट असतो किंवा ज्यांचा मिळून गट होतो किंवा जे समान उद्देशाच्या उद्देशाने ही कृती करतात, असे एक किंवा अधिक व्यक्ती बलात्कार करतील त्यावेळेला त्यांच्यापैकी प्रत्येकाने बलात्काराचा अपराध केला असल्याचं मानण्यात येईल आणि त्या व्यक्तीला हे आजन्म कारावासाची म्हणजे त्याचं नैसर्गिक आयुष्यमान जे आहे त्याला कारावासापर्यंत आयुष्य घालवावं लागेल अशा पद्धतीची आणि द्रव्यदंडाची शिक्षा होईल. आता त्या ठिकाणी प्रोव्हिजोच्या माध्यमातून तो द्रव्यदंड किती असावा आणि कोणाला दिला जाईल हे त्या ठिकाणी जे आहे ते लक्षात घ्यायचं. त्यानंतर 376 DB पनिशमेंट फॉर गँगरेप ऑन वुमन अंडर 12 इयर्स ऑफ एज. आता 12 वर्षाच्या आतील जर स्त्रीवरती तो गुन्हा केला, आता बाकीचं ते मी काही वाचत बसत नाही, फक्त आपण शिक्षेकडे जाऊया. शाल बी पनिश्ड विथ इम्प्रिझनमेंट फॉर लाईफ विच शाल मीन इम्प्रिझनमेंट फॉर द रिमाइंडर ऑफ दॅट पर्सन्स नॅचरल लाईफ अँड विथ फाईन ऑर विथ डेथ. आता 312 खाली म्हणजे 12 वर्षाच्या आतील स्त्रीवरती केला गेला गुन्हा त्यासाठीची जी काही शिक्षा सांगितली गेली होती तर ती शिक्षा आजन्म कारावासापर्यंत असू शकते, म्हणजेच तो नैसर्गिक आयुष्य आणि द्रव्यदंड म्हटलं गेलं आणि डेथ म्हटलं गेलं. कारण 16 वर्षाच्या आतील स्त्रीवर जर केला गेला म्हणजे आता मग 12 ते 16 याच्या दरम्यान जर समजा केला गेला तर त्याला जास्तीत जास्त लाईफ इम्प्रिझनमेंट आणि 12 वर्षाच्या आतील स्त्रीवरती जर केला गेला तर तो डेथ पर्यंत पण जाऊ शकतो. लाईफ इम्प्रिझनमेंट तर आहेच, फाईन पण आहे, पण डेथ ही शिक्षा ही गँगरेपच्या माध्यमातून जी आहे ती होऊ शकते. पुन्हा प्रोव्हिजो त्याच पद्धतीचे असलेले लक्षात घ्यायचे. त्यानंतर 376E बघा आता, पनिशमेंट फॉर रिपीट ऑफेंडर्स. आता 376E माध्यमातून वारंवार गुन्हा करणारे जे काही गुन्हेगार आहेत त्यांच्यासाठीची शिक्षा सांगितलेली ही या ठिकाणी ईच्या माध्यमातून बघायला मिळते. पनिशमेंट फॉर रिपीट ऑफेंडर्स whoever has been previously convicted of an offense punishable under section 376 or section 376A or section 376D and is subsequently convicted of an offense punishable under any of the said sections shall be punished with imprisonment for life which shall mean imprisonment for the remainder of that person's natural life or with death. आता ह्या 376E माध्यमातून म्हटलं, जो कोणी व्यक्ती हा 376 किंवा 376 376 ब किंवा 376 किंवा 376 किंवा 376 ब यांच्या अंतर्गत जर समजा त्याने गुन्हा केलेला असेल आणि अगोदर त्याला शिक्षा झालेली असेल आणि पुन्हा त्याच कलमाखाली जर त्याने गुन्हा केलेला असेल तर अशा वेळेला दुसऱ्या वेळेस त्याला जी काही आजन्म कारावासाची शिक्षा होईल, म्हणजेच ते आजन्म कारावास म्हणजे नैसर्गिक जीवन किंवा मृत्यूदंडाची शिक्षा सुद्धा त्या व्यक्तीला होऊ शकते. हे 376च्या माध्यमातून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला 377 हा अननॅचरल ऑफेन्सेस सांगितला, पण हा 377 म्हणजे अनैसर्गिक अपराधाविषयीचा होता. हे 377 सेक्शन आता ते डिक्रिमिनलाइज केलं गेलं. म्हणजे तुमचा एक 6 सप्टेंबर 2018ला नवतेज सिंग याची ती केस झालेली आहे. त्या नवतेज सिंग म्हणजे LGBTQच्या संदर्भातली केस आणि त्या केसमध्ये हे अननॅचरल ऑफेन्स म्हणजे अनैसर्गिक कृत्य जे आहे तर ह्या अनैसर्गिक कृत्य अगोदर याला क्रिमिनल म्हणजे याला शिक्षा होत होती 377 खाली अनैसर्गिक कृत्याला. आता 6 सप्टेंबर 2018 पासून जे काही सुप्रीम कोर्टाचा निकाल आला तर त्याला डिक्रिमिनलाइज केलं, म्हणजे आता तो गुन्हा तशा पद्धतीने मानला जाणार नाही. तर हे अनैसर्गिक कृत्य जर 2 सज्ञान व्यक्तींनी 4 भिंतींच्या आत जर केलं तर तो अनैसर्गिक स्वरूपाचा गुन्हा जो आहे तो मानता येणार नाही, अशा पद्धतीचं मत हे 2018ला सुप्रीम कोर्टाने नवतेज सिंगच्या केसमध्ये दिलेलं तुम्हाला बघायला मिळतं. म्हणून हे 377 आता IPC मधून डिलीट किंवा ओमिट झाल्याचं त्या निर्णयामुळे हे तुम्हाला बघायला मिळतं. तर अशा पद्धतीने आतापर्यंत चर्चा करत असताना आपण चॅप्टर 16 हा या ठिकाणी विचारात घेतला, ज्याच्यामध्ये जवळपास 88 स्वरूपाचे सेक्शन्स हे आपण बघितले. यानंतर उद्या चर्चा करत असताना सेक्शन चॅप्टर 17 आपल्याला विचारात घ्यायचं आहे. त्याच्या माध्यमातून म्हणजे 378 ते 462 ऑफेन्सेस अगेन्स्ट प्रॉपर्टी या सदराखाली आपल्याला विचारात घ्यायचे आहेत. तर उद्याचं लेक्चर शक्य झालं तर ते सकाळी 9:30ला घेण्याचा प्रयत्न मी करेल. तशी लिंक
म्हणजे शक्य असेल तर तुम्हाला ते सकाळी पडेल. शक्यतो संध्याकाळचं लेक्चर एखाद्या वेळेस होणार नाही. त्यामुळे जर उद्या सकाळी शक्य असेल तर 9:30 वाजता तो आपण लेक्चर घेण्याचा प्रयत्न करेल. तर आजचं लेक्चर आपण या ठिकाणी थांबूया. उद्या सकाळी पुन्हा या संदर्भात भेटूया.